रोज रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा येतो आणि वेगळं असं काही खायचं म्हणलं घरी करून तर खिचडी ती नको वाटते. मग वेगळं करून खायचं तरी काय? शेंगोळे हा एक चांगला प्रकार आहे. तर शेंगोळे करण्यासाठी आपल्याला त्याची रेसिपी माहिती असायला हवी. तर शेंगोळे करण्यासाठी बाहेरून वेगळं असं काही साहित्य आणायचं नाहीये, जे घरातलं आहे तेच वापरायचं आहे. तर पहिलं बघूया. गव्हाचं पीठ, लाल तिखट, हळद, मीठ, पाणी, अद्रक लसणाची पेस्ट आणि जिरे, कांदा फोडणी द्यायची आपल्याला नंतर. आता ह्या सगळ्या पिठामध्ये आधी आपल्याला यात अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि जिरे. त्याच्यानंतर हळद, चवीपुरतं तिखट, आणि मीठ तुम्हाला जसं हवं आहे तसं. यात कांदे टाकायचे नाही आहेत, यात तुम्ही कोथिंबीर टाकू शकता. हे आपण मळणार आहोत म्हणून मी थोडंसं तेल टाकते आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित एकत्र केलं. आपण जसं पीठ मळतो तसं थोडं थोडं पाणी टाकून याला घट्ट मळून घ्यायचंय. एकदम पाणी टाकू नका, जसं आपण चपातीसाठी घट्ट करतो तसं याला घट्ट करायचंय. घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. असं तेल लावून घ्या. तर हे आपलं पीठ झालं तयार. या पिठाला भिजत नाही ठेवलं 10-15 मिनिटं तरीही चालेल. शेंगोळे करायला त्याला तुम्हाला असं हातावर दोन्ही हाताचा वापर करा. असं जितकं जाड ठेवायचं आहे तुम्ही काही नाही जाड आवडतं आणि काहींना बारीक. हे असं करायचं आणि हे दोघांना असं जॉईन करायचं. हे किती जाड आणि किती मोठं करायचं आहे प्रत्येक शेंगोळे किंवा अंगठ्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठरवू शकता किती मोठं आणि किती बारीक करायचं आहे. अशा प्रकारे सगळे शेंगोळे करून सगळे शेंगोळ्या बनवल्यानंतर पिठाचे ते असे दिसतील अंगठ्यांसारखे. तर ह्याच्यानंतर जोपर्यंत आपण हे शेंगोळे करतो तोपर्यंत आपण त्याचबरोबर इकडे साईडला गॅसवरती कढई ठेवायची आहे. थोडंसं तेल टाकायचं आहे त्यात. ऑलरेडी गरम आहे. सेम प्रोसेसमध्ये जिरे मोहरी कढीपत्ताही तुम्ही टाकू शकता तुम्हाला कढीपत्ता आवडत असेल तर. त्यानंतर कांदा,
आपल्याला परतून घ्यायचं. थोडंसं लालसर परतलं त्यात नेहमीप्रमाणे हळद, तिखट टाकायचं. थोडंसं हळद टाकते, तिखट. तिखटाच्या ऐवजी, लाल तिखटाच्या ऐवजी तुम्ही मिरची बारीक कापून सुद्धा टाकू शकता, जसं तुम्हाला हवं तसं. पुन्हा परतते. काही जण शेंगाही टाकतात त्याच्यात. हे झालं की याच्यात पाणी टाकायचं. जसं आपण पिठल्याला पाणी वगैरे टाकून शिजून घेतो तसा त्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. शेंगोळ्या टाकायचे. हे थोडंसं हलवत राहायचं आहे जेणेकरून ते मोकळं मोकळं होईल, नाही तर ते एकमेकांना चिटकतील. आणि चवीपुरतं मीठ. मीठ जास्त टाकू नका, कारण की आपण आधीच शेंगोळ्यामध्ये मीठ टाकलं होतं. थोडं कमीच टाका. पुन्हा हलवून घ्या. त्याला उकळी येईपर्यंत पुन्हा झाकून ठेवायचं, जेणेकरून ते व्यवस्थित शिजेल. शेंगोळ्या झाल्यात म्हणून त्याला बघायचं आहे की ते झालंय की नाही. काटे चमचा घेऊन असतील तर याचा अर्थ आपल्या शेंगोळ्या बनल्या. चला तर मग सर्व करूयात त्याला. ही झाली शेंगोळी आपली तयार. आणि आता ह्यात टाकूयात आपण मस्त तूप.